सिंपली स्वाद या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी शुभांगी गायकवाड तुमचे स्वागत करते। प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा। व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलेलं नसेल तर प्लीज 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 पहिलं सबस्क्राइब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही मध्ये स्किप करू नका। आत्ताचे वातावरण झाले आहे पावसाळ्याचे। पावसाळा म्हटले की सर्दी, खोकला, ताप यासारखे आजार अगदी होतात म्हणजे होतातच। तर त्यातला एक प्रमुख आजार आहे खोकला। खोकला म्हणजे खोकल्याची अगदी उबळ येणे, कोरडा खोकला, घशाला खाज येणे, घसा खवखवणे, इतका त्रास होतो ना की आपल्याला काही सुचत नाही। आणि जर खोकल्याची उबळ आली तर मग आपण अगदी हैराण होऊन जातो की आता कुठला उपाय करायचा। तर त्यावेळी मी एक घरगुती असा उपाय घेऊन आली आहे की जेणेकरून तुम्हाला नक्की आराम मिळेल, याची मी गॅरंटी देते। खूप चांगला उपाय आहे आणि यातले साहित्य जे लागतात ते आपल्या घरातच असतात, बाहेरून आणायची गरज लागत नाही। तर इथे मी घेतलेले आहे अर्धा लिंबाचा हा तुकडा। आपल्याला पूर्ण लिंबाचा वापर होणार नाही आहे। आणि मध घेतलेला आहे 1 चमचा। हे गावठीमध्ये तुम्ही कुठल्याही कंपनीचं मध यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे। आता या 1 चम्मच मधामध्ये जो आपण लिंबाचा रस टाकायचा आहे, यात लिंबाचे 4 ते 5 थेंबच टाकायचे आहेत, जास्त रस ॲड करायचे नाही आहे। तुम्ही लक्षात ठेवा, 4 ते 5 थेंब लिंबाचा रस ॲड करायचा आहे, जास्त करू नका। आणि हे व्यवस्थितपणे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे। एकजीव केल्याच्या नंतर हे पटकन खाऊन टाकायचे। आणि लक्षात ठेवा, 10 ते 15 मिनटं पाणी प्यायचं नाही आहे। 10 ते 15 मिनटात तुम्हाला तुमच्या कोरड्या खोकल्यापासून, जी खोकल्याची उबळ येत होती, घसा खवखवत होता, त्याच्यापासून तुम्हाला आराम मिळायला सुरुवात होईल आणि तुम्हाला हा फरक जाणवेल। तर प्लीज हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्सद्वारे तुम्ही कळवा की तुम्हाला हा उपाय कसा वाटला। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।